आपल्या एवढे मुळे गावले हे बघ अजून होत. चला आम्ही निघालो. काकाला मासे गावले की नाही? मासे गावले. खर्च काढल्याने एक बघ खतरनाक आहे. हे बघा अरे हिनं मोठं काढल्यान रे मुळ. मस्त एकदम खतर. तर नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉग मध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आणि मित्रांनो आज आपण चाललो तळाशीलच्या खाडीत मुळे काढूसाठी. तिकडे मुळे पडलेत असे म्हणतात, कारण मी काल गौरवजवळ गेलेलो आहे. तर गौरव म्हणायला लागलो की इकडे मुळे पडलेत, आज जाऊया काय. तर गौरवसोबत मी जात आहे. तर मी आज जातलो आहे पहिलं रेवंडीत, आणि रेवंडीत तिकडे गौरव होडी घेऊन येत आणि त्याच्यानंतर आम्ही तिकडून पुढे नदीत मुळे काढू जातलो. तर चला बघूया आपले किती मुळे भेटतात आणि केवढे असत, लहान असत की मोठे असत. चला तर जाऊया. आपले गौरव वाट बघतात तिकडे. चला. त्यांका उशीर होतलो त्यामुळे आपण ह्या बोटीन पलीकडे जातोय. चला तर ह्या बाबूच्या बोटने आम्ही चाललो तळाशीलात. तुझं नाव कसं? भाग्यराज कोचरेकर. भाग्यराज कोचरेकर. हे कोण? अशोक कोचरेकर. अशोक कोचरेकर काका की बाबा? बाबा. याचे पप्पा अशोक कोचरेकर. यांच्या बोटीने आम्ही चाललो तळाशीलात. चला. तू बोट चालवतं? हो. जा जा बघूया आता. बोट चालवता बघा आता. बोट चालवता उडवू नको हा. त्यांच्यासोबत आपण इलो आता तळाशील बीचवर, म्हणजे तळाशीलच्या तळी गेलो. आणि या साईडला बाजूकच आपला कॅप्सूल रिसॉर्ट हा. आता इथूनच आपण जाऊया. थँक्यू हा आणल्याबद्दल. चल बाबू थँक्यू. आणि अभ्यास कर, परीक्षा. बेस्ट ऑफ लक तुका. मी आता येऊन पोचलोय कॅप्सूल रिसॉर्टला. आणि इकडून आम्ही आता जातलो खाली मुळे काढूक. चला. ते इथे बघा. हे काय करतास रे? तू इल्ल आणि कोण? आणि हा दोघवले इंजिनियरच इल्ला. काय रे जेवलास का जेवतास? हा आणलं ना बघ. चल दोघांसाठी जेवण. पाहुणे हो भाऊ लागता पुतणी हो तो. मित्रांनो आम्ही चाललो आता मुळे काढूक. मी असं गौरव हा. हे बघा वहिनी असत. आम्ही सगळे आता हे बघ मुळे काढूचे आणि सार होकच होया. व्हिडिओ होको साराचो येगळो. चला वहिनी जाऊया ना. आणि कोण येता? जाऊया. ओके. तर आम्ही चाललो आता मुळे काढू. खय गावतले हे हेंकाच माहित खय गावतले ते. शोधित जाऊया. गेल्या वर्षी भरपूर पडलेले माहित होत ना. शोधता मुळे. तू काय पायान शोधता की का? हा ह्या आधी भारी करायला चार्जिंग करता बार भरता आणि त्याच्यानंतर मुळे. पहिलेच आपली ओपनिंग झाली हा. छोटस मुळं भेटलोय बघ अशाच गावामध्ये. अरे वहिनीन बघ केवढं काढल्यान. हे बघा अरे हिनं मोठं काढल्यान रे मुळं. मस्त एकदम खतरनाक एकदम मोठं मुळं काढल्याने ना. आता माका वाटतं होडी द्यार मी बसतलय. हे बघ ना ते ना धाबळीत गेले ना. धाबळी फाटकी नाही ना, नाही तर खाली जातील धाबळीतून. बघ अरे ही मोठे मोठे काढता रे. हे बघ भरल्या ना तो. हे पेट भरल्यान तो. बघूया काय काढता. एकदम काढतो बघितलं. गौरवने एक नंबर कोण. नाही तिच्यापेक्षा खाली लहान तो. तिनं मोठं काढलेलं. हो लहान तो. मग मोठं होतो. काय बोलतो? तो दुसरं काढलंस. नाही शिपी म्हटलं मुळं काढलं. तो तू असत पेवत काय काय मुळे काढतो नक्की. हा काय गावलो हा मुळो. हे बघ मोठो. हो बघ मोठा मोठा.
मस्त गावलं बा. बाजू दुसरं गावलो वा चांगलं आहे ना. दुसरं बाजूक असतलो काहीतरी. वैनिक पण एक गावलो. आपापले मोजून ठेवा किती किती गावले ते तसा बक्षीस. ती बघ 2 काढल्यान. 2 काढल्यानी नाही बघ. सुरुवात चांगली झाली आहे. सुरुवात आपली चांगली झाली आहे. मोठे आहेत गे. हो हे बघ कसले आहेत बघ मस्त मोठे. माका 2 गावले तुका 1. हिना 4 काढल्यान. ते हे 2 जण अजून काय कामाचे नाहीत. कोण हे काय योग्य आणि एक घे. गवलवला आणि एक गावलं 4 झाले. आमच्यात नाही ना पडणं त्याच्यातले. बघ बाबा बघ बघतो नाही तर धाब्यातले पडत असते आधी. गावलो दाखव केवढं काढलं. चिखलाच शोधतं तेव्हाच तुका गावनत नाही. थांबता माझी माका गावलो काय बघतो. काहीतरी लागता पाया. तो पहिलो पुढे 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 होय माझ्या पाया काहीतरी लागतं. टाकून जाऊतोय नाही पुढे. वहिनी काढल्यान मस्त मोठो. काय रे या चिखल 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 हय नको पुढेच चिखल हय नाका तो हे बघ फोको होतो. हो ते खूप जण काढतो मगाचपासून मी इलय ना तेव्हापासून. मी आता तसं खोल पाणी आहे तिला भरपूर. हे बघा एवढं खोल आहे. एवढा खोला तरी हा रे ढोपार बराच ह्याच्या कमरेच्या वर. माका त्याच्यापेक्षा वर तू उंच ना. हो का हो पण तेवढंच माझ्या एवढंच. इतक्यात तास एकव मुळं काढलं नाही हा. काय रे सुरुवात केल्यान आणि परत तिकाच गावलो पहिलो. एवढी जागा फिराने ब मोठेच काढता रे हे ब. हे मोठे काढताय ब. आणि तू एकच काढलं ना. 3 झाले. 3 काढलं पण ते मोठे मोठे आणि पहिलो एक भवानी मी केले मारे. हा भावाने तू केलास म्हणून ती गावता आमका. हा गावात देत झाबळी भरा कोई ही. केवढी झाबळी आहे बाई बघ. बुलूक आता एक गावलो छोटा. अरे हे छोट्यानंच सुरुवात झालेली पहिली मैदाना. गौरवाक पहिलं छोटंच गावलो तेव्हा. बोट येता आता आमका खंय नेतील थंय जाऊचं यांच्या बरोबर. राज नाकवा तांडेल आमची बोट येली आता. यशवंती. आता आम्ही जातो पुढे मुळे पकडू. चला आता खंय नेतास पहिले ते सांगा. ह्यो काय माग मारूचो काय पेडी येतो. पेडियाचो नाही बोयटाक जाऊचा. बोयटाक उभव. आम्ही आता ह्या बोटीत बसतलो आणि पलीकडे जाऊया ना. ते लोक जिथे काढतात थंय जाऊया. काका खंय गावतले. हा तुम्ही नेशाल थंय आता आम्ही येतलो खंय न्हेवा. चला चला पगारात चढा. काका नु थँक्यू. हा ये जाय माराप कर जा काहीतरी गावतलं जा तू माराप करून ये तू बघतो आम्ही तो सरळ. चला आता आम्ही या साईडला जातो. इकडे पण लोक काढतात मुळे. हे बघ काका म्हणतात दुधासारखे पेवतात. मुळे काढा. गावलो काय गे. हा काढलं ना माराने. हे तुका किती गावले. 1 गावलो खाया. मागाच माझ्याकडे दिलं. बापरे एवढं मोठं कसलो पण आम्ही लय बो दाखव दाखव. हे बघ केवढे मोठे काढल्यान बघ. भारी काढलं. हे बघ 3 काढले. किती आता धाब्याच्या हे बघ 3 गावले केवढे मोठे आहेत बघ. 4थं हे बघ. माका वाटतं आता फुकल्यान काहीतरी. हा नारळ आपटल्या. नक्की 4 गावले पटापट. 4 विकेट घेतले. आता नारळ आपटल्यान. हो चावली बो. मोठी होती वाटतं कुर्ली. मोठी होती ना आता एवढा फाळल्यान म्हणजे मोठी होती.
तर आता मी काढूक बसतोय, मोबाईल सोडतोय. पाणी यार काय रे माका पहिलोच गावलोय बघ. आमटी झाली की काम झालं. आमटी झाली की काम झालं. हर्षान तर नारळच आपटल्यान वाटतात. तो ते लगोलोक गावतातच होत. सफेद पांढरे कसले हो गावाने पहिला सफेद पण गावाने एकदाचे. जरा साईज छोटी आहे. थंय वाईज मोठे खैतरी होते पण मोठे होते. माका अजून एक गावले बा, ते छोटोचे बा. बघूया किती काढल्या. किती काढलं? 2 काढल्या. 3. ह्याचं नारळ बरोबर रे. ऐकलं हे बघ 3 काढल्या. ती माका वाटतं आता पिशी भरूनच बाहेर येतली वाटतं ती बघ. पिशवी आहे तिथे. मग तंबाखू माझं भिजवून घातलं ना वाटतं. तंबाखू भिजवलं काय घ्यायचो बबलून आतापर्यंत सगळ्यात मोठं मुळं काढलं आणि एवढं खुश झालो ना तो. त्याचा आवड देवकच होय. दाखव हे दाखव असं दाखव. मला तुझ्या हातात दिसणार नाही तो. तो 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 दुसरं दाखव. मोठं काढलं तो बघ. सगळ्यात मोठं मुळं काढलं. तर नको घेऊ मान होऊन देत. एका मोठं होऊन देत. जा रे बाबा एका मोठं होऊन देत. आम्ही कसे बारके कुर्ले सोडतो तसे बारके मुळे सोडूया. बऱ्याच वेळान काढलंय म्हणता. सगळ्यात मोठं मुळं काढलंय म्हणता. बघूया तरी. अरे हा मोठंच आहे सगळ्यात मोठं. ह्या घे झाबळी घे तुका. मस्त मोठं सगळ्यात मोठं आहे बघ. दाखव. हो बघा मोठं आहे रे. सगळ्यात मोठं हो आतापर्यंत. आधीपासूनचं सगळ्यात मोठं. तू किती काढलं दाखव. बबलून बघूया किती काढले. हा बबलू बघ फॉर्म मध्ये तो बघ. आता तो आपले दाखव घेता. मस्त रे. खतरनाक काढलंस. तू किती काढलं. तुझ्या याच्यात टाक रे. हा मोठो. होय थांब तुझ्या जावळीत टाक. थांब आधी काढून देत. कोण किती. तू किती काढलं. तो मोठा या थर भर माकाव मग अशी ताच वाटलेला कालवा मोठ्या बदलून बघ कसले काढले. हा टाकले बाबा. हे बघ आता आवाज आता. आता आवाज आता. थोडा वेळ काढूया. काढल्याने एक बघ खतरनाक आली. भारी. माका आता पहिलंच मोठं गावलं बघ. दिसलो कसलो हा भाऊ. एक शिपी एक माणूस भागा त्याच्यात. गावलं मोठं बघ. वाव भारी आहे ना. भारी. एक नंबर साईज आहे बघ. आता हे बघा वैनिक एवढे गावले बघ. बरेच काढले रे मोठे. एकट्याच्या वाटणीचे झाले ना सांबाराचे. काय रे 2 प्लेट झाले बघ. 2 प्लेट झाले बघ. किती गावले बघ मस्त. आणि आता आपल्या इला नाश्ता थंडा. घे रे. ते सर्जकटवाले होते वाटतं ते. हो का हेच हो चार्जिंग. कसलं काढूया. तो बघितला क्रॅकजॅक काढूया. गावलेला तो गेलो वाटतं. हे बघ ह्यांनी एक काढला. नाश्ता म्हटल्यावर पट करून मुळो काढला ने बघ. मस्त चल आता काय खाऊया. पाणी घ्यावा पहिला. बिस्किट. आता आम्ही क्रॅकजॅक खाणार आहे. क्रॅकजॅक आफ्टर द ब्रेक. जरा आम्ही खूप आफ्टर द ब्रेक आणि दमलोय. नाही म्हटलं तरी आम्ही एक 400-500 मुळे सहज काढले. आता आम्ही हे बघ ब्रेक घेतो. क्रॅकजॅक घेऊया आता. बसानच घेऊया. बसून खाऊया. चला टाटा लावा. चला टाटा लावा. चला हे पिशवीतच टाक. नदीत काय नको घाल. थांब एक आधी टाक देवाच्या नावा. टाक बाबा. तर मी घेतो बिस्किट. अरे घे रे. ए राज घे बाबा. घोळ मिळा. गौरवने माका वाटतं दुकानात घेऊन येलो वाटतं बिस्किट. पुढे सांगतो ती पिशवी दे. दाखव. क्रॅकजॅक हे खायता 2020
त्याच्या आतमध्ये वळ. नाही हॅपी हॅपी म्हणजे तात्ता यो खाता बॉर्बन तंबाखूच्या बाजूक काढ नाही तर तो पण व्हिडिओत जाऊ. मारी हा आणि तंबाखू हा थंडा आणि पाणी बॉटल. चला टेबल लावा होय. हा टेबलावर ठेवलं आम्ही. हे राज ये बस बस. म्हणजे बिस्किट पाण्यात बसून खावता आता सुखच वेगळा आणि या फक्त आपल्या कोकणातच होऊ शकतं असा. बरोबर ना काय हो बघ. अरे खावता आधी खा मग मुळे काढ मारण देत. हे घे पाणी पी. पाणी म्हणून घालते नाही तर दी एक बिस्किट होता मका. सगळ्या बिस्किटांची चव घ्यायची बरोबर. याच्यात पार्ले असते तर बुडवून खाऊ गावले. हा खाता याच्यात मुळं गावलं वाटतं. राज्याकच बरी लागली ते माका. हो मुळं घे. हो मुळं घे. हो बघ हो बघ हो बघ माझ्या पाय आहे तो. हा हो बघ. थंडा हे राज घे आता थंडा काय आणलं दाखव. आम्ही आता थंडा पितो निंबू. 50 रुपये भिजले हे. ब्रेक झालो आता परत चालू. कारखाना चालू. चला लंच टाइम झालो आता चालू परत. चला रे चला परत हजेर लाव नाही तर मग लेट मार्क लागतो. चला आता तिकडे होतो पुढे येतो. हे काय गावना नाही तर या साईडला बघूया काय गावता काय. जरा पुढे बसान बघूया. गावलो एकतरी गावलो तो बघ गावलो म्हणजे सुरुवात हा बरी आहे. चला पुढे यावा चला ना. हा वहिनी ती बोलणार नाही तिकडे गपचूप पिशी भरता. डोक्यावर पाणी ओतलं की का. डोक्यावर पाणी ओतलं काय तापलं. डोक्यात तापला गौरवचा. गावले गौरवला गावले बघ एका जाग्यावर दाखव. खूप वेळानं गावले ना. एकाच जागेवर एकाच जागेवर 3 गावले. बरोबर यांच्यासोबतचा व्हिडिओ बाकी राहिलो आता कधी 16 तारीखला ना. कासव मित्र कधी करूया आपलो 16 तारीख. चला बोट इथे बघ. काढून झाले तुका गावले तरी निस्त्याकाचे. आमची पण बोट इली आहे तिकडे. मी ह्या बोटीत मोबाईल ठेवलेला आहे आणि थोडं वेळ मी पण काढलंय. चल थँक्यू. मग तो आपण 16 तारखेक व्हिडिओ करूया तो. हां चला आम्ही निघालो. काकाला मासे गावले की नाही. खर्चापुरते होय ना. बस झाले म्हणजे इलाल्याचा काहीतरी यात उपयोग झालो. काकांका बोयटा गावली. आम्ही आता मुळे पकडून तडी केलो. बघा वहिनी गावल्यात भरपूर. ते बघ दिसतात. चला आणि आपल्या किती गावले ते आता दाखवूया वतून. काही वतून दाखवूया पुढे. हां ही आपली नाश्त्याची पिशवी. आपल्या एवढे मुळे गावले. हे बघ अजून होत. अरे कसले आहेत बघ मोठे मोठे बघ. हो बघ किशे रिकामी करता. सगळ्यांनी आम्ही एवढे मुळे काढलो बघा. आणि काकाने बोयटा नुसती नावाकत बाकीची विका नेले. बाकीचे विकून इले म्हणतात. तर सगळ्यांका
खूप खूप धन्यवाद. तुमच्याबरोबर येऊ म्हाका म्हणजे नेलात तिकडे आणि एवढं चांगलो अनुभव घेऊ गेलो. काकानू तुम्ही बोटीन नेल्याबद्दल तुमका पहिले धन्यवाद. आणि आता म्हाका सोडू कहो तुम्ही जे चला. खूप खूप धन्यवाद. कोणी येऊ पण एकदा म्हाका तडीर सोडा. चला चल्लो आम्ही घराक. गौरव थँक्यू. मोबाईल इकडे होता तो घेतला. होय होय. चला वहिनी घे वहिनी घे घे. चला बाय बाय. आपल्या घरी सोडता आता. चला घरी म्हणजे आपल्या रेवंडीत सोडतो इकडे समोर जेटीवरती. तिथे आपली बाईक लावलेली आहे. आता मी इलय या कडनीक म्हणजे रेवंडीच्या जेटीवर. आणि थँक्यू राज. चाल सावकाश जा. हां तर मित्रांनो मुळे पकडूक भरपूर मजा येईल. तर मित्रांनो मुळे पकडूक भरपूर मजा येईल. सगळेजण होते त्यामुळे सगळ्यांचे एका ठिकाणी केल्यानंतर थोडे थोडे आम्ही घेतलं वाटून. आणि आता चाललो आपण मुळ्याच्या रेसिपीचा व्हिडिओ उद्या करूया. आज ह्यो व्हिडिओ दुसऱ्या दिवशी रेसिपीचो कारण वेगळं करतलं आहे. कारण हे व्हिडिओ दाखवू गेलं तर खूप मोठं व्हिडिओ होईल. त्यामुळे मुळ्याची रेसिपी नंतर दाखवूया. तर मित्रांनो व्हिडिओ कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला बाय बाय.